ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। वसतिगृहात विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या, मिरज शासकीय तंत्रनिकेतनच्या वसतिगृहातील घटना। मिरजेत शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या वसतिगृहात श्रेया संतोष फडतरे वय वर्ष 19 राहणार, वडूज, जिल्हा सातारा, या विद्यार्थिनीने खोलीत ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली। याबाबत गांधी चौक पोलिसात नोंद आहे। मिरजे शासकीय तंत्रनिकेतन मध्ये तिसऱ्या वर्षात मेकॅनिकलचे शिक्षण घेणाऱ्या श्रेया फडतरे हिने गुरुवारी दुपारी वसतिगृहातील खोलीत पंख्याला ओढणीने गळफास लावला। ही बाब तिच्या मैत्रिणींच्या निदर्शनास आल्याने तिचा गळफास काढून श्रेयाला खाली उतरवण्यात आलं। महाविद्यालय प्रशासनाने तिला तातडीने उपचारासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारा दरम्यान श्रेया फडतरेचा मृत्यू झाला। श्रेयाच्या आत्महत्येची घटना समजल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी मिरजेत धाव घेतली। घडलेल्या घटनेबाबत महाविद्यालय प्रशासनाने लवकर माहिती दिली नसल्याने नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता। तिचे शवविच्छेदन करून रात्री उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला। तिच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही। याबाबत गांधी चौक पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे। महानगर न्यूज साठी आदि माने मिरज।